तुम्ही जेव्हा फूड खरेदी करता तेव्हा त्यासाठी प्लॅन केलेलं असतं की ते स्पॉन्टेनियसली होतं? ॲक्च्युली टू बी व्हेरी ऑनेस्ट ग्रोसरी वगैरे आजकालमुळे जरा सोपं झालं आहे माझ्यासाठी, तर मी जात नाही घ्यायला. रोजचं जे असतं ना ते वीकली प्लॅन केलेलं असतं. तुमचं फ्रीज उघडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काय पाहायला मिळेल? आय वॉज होपिंग की हा क्वेश्चन तू नाही विचारणार. आमच्याकडे शक्यतो मी उरू न द्यायचा प्रयत्न करते. उरलेली भाजी, सकाळची उरलेली भाजी, दूध, दही, पनीर मोस्टली ते नेहमी आमच्याकडे स्टॉक असतं. 3, 2, 1. इवन दो कणिक इज नॉट समथिंग विच इज फ्रेश, बट ठीक है ते आहे. दीज आर ग्रीन पीस और उसके पीछे में स्वीट कॉर्न भी है. आई थिंक 6 महीने से पड़े हैं वो अपने पास. यस यस, सो वी आर गिल्टी अबाउट दैट. सॉरी. रिसेंटली पनीर किंवा ते चीज यू डोंट गेट इन स्मॉल क्वांटिटीज, सो वी एंड अप बाइंग बिगर पॅकेट्स. ते आजचं वापरात येणार नाही आहे, सो मे बी इज गोइंग टू बी इन वेस्टिंग. नेक्स्ट टाइम ऑर्डर करण्याच्या आधी फ्रीज चेक करत जा. हो हो, बरं. अन्न वाया जाऊ नये म्हणून माझा फ्रीज नियमित चेक करणार आहे.